भिजवलेले साबुदाणे, कच्च्या बटाट्याचे काप, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, कापून घेतलेली मिरची, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडे जिरे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. प्रथम आपण एका बाउलमध्ये साबुदाणे घेणार आहोत. त्यात शेंगदाण्याचे कूट टाकून मिक्स करून घेऊया, कारण शेंगदाण्याचं कूट मिक्स केल्यावर खिचडी ही सुटसुटीत होईल. कढईमध्ये थोडे तेल घालून ते गरम झाल्यावर फोडणीसाठी जिरे टाकूया. मग त्यात मिरची आणि कढीपत्ता टाकून हलवून घेऊया. त्यात बटाट्याचे काप टाकून ते चांगले परतवायचे आहे. बटाटे शिजत आल्यावर त्यात हळद टाकून पुन्हा परतून घेऊया. मग त्यात साबुदाण्याचे मिश्रण आणि मीठ टाकून छान मिक्स करून घेऊया. खिचडीला थोडा गोडवा हवा असल्यास 1 चमच साखरेचा वापर सुद्धा करू शकता. साबुदाणे फुलण्यासाठी झाकण देऊन ठेवूया. आता आपली खिचडी तयार आहे. कोथिंबीर टाकून थोडी हलवून घेऊया आणि लगेच गरमागरम वाढून घेऊया. छान अशी उपवासाची खिचडी तयार आहे, जी तुम्ही गोड दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशाच खमंग रेसिपीसाठी खवय्ये तडकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.